तेरे प्यार का नशा कभी यार कभी पार तेरा प्यार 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 हुक्का बार तेरा प्यार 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 हुक्का बार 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 तेरा प्यार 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 It's a DJ Mads exclusive. तू जो ना हो मेरे रूबरू बिन तेरे जीने से मैं डरूं है यही तमन्ना मेरी बस तेरे लिए जीऊं मरूं तेरा हुआ जो भी दार बाजे दिल पे सितार तेरा हुस्न धुएंधार जैसे जलता सिगार तेरे प्यार का नशा कभी यार कभी पार तेरा प्यार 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 हुक्का तेरे प्यार का नशा कभी यार कभी पार तेरा प्यार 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 हुक्का बार तेरा प्यार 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 हुक्का बार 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 तेरा प्यार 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 It's a DJ Mads exclusive. तू जो ना हो मेरे रूबरू बिन तेरे जीने से मैं डरूं है यही तमन्ना मेरी बस तेरे लिए जीऊं मरूं तेरा हुआ जो भी दार बाजे दिल पे सितार तेरा हुस्न धुएंधार जैसे जलता सिगार तेरे प्यार का नशा कभी यार कभी पार तेरा प्यार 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 हुक्का तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल 𝗏𝗏 तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करायचे आणि जे बाजूला बेल आयकॉन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील। आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली अपलोड करीत असतो। आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेज जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला एडिटिंगच्या संबंधित कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम आले तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो। तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन प्रीसेट मिळून जातील, एक बीटमार्क प्रीसेट आणि दुसरी सेकिव प्रीसेट। त्या दोन्ही प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करायचे आहेत। इम्पोर्ट केल्यानंतर आपल्या अलाइट मोशनमध्ये प्रोजेक्टमध्ये जायचे, जे काय आपण बीटमार्क आणि सेकिव प्रीसेट इम्पोर्ट केले ते सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला दिसून जाईल। त्यामध्ये तुम्हाला फर्स्ट बीटमार्क प्रीसेट जातो तुम्हाला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर समोरच्या बाजूस तुम्हाला दोन बीटमार्क सोडल्याच्या नंतर काहीशा ब्लॅक लेयर दिल्या आहेत, ते पण व्हिडिओच्या शेवटपर्यंत दिले आहे। सर्व लेयर तुम्हाला चेक करून घ्यायचे आहेत। त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, सर्व लेयर चेक करून घेतल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला तुम्हाला 0.5 सेकंदापासून एक बीटमार्क दिलेला आहे, त्या बीटमार्कपाशी यायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे। आता मित्रांनो, जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक झिप फाईल लिंक दिली आहे, ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडायचा आहे। त्या फोल्डरमध्ये तुम्हाला एक लिरिक्स व्हिडिओ दिला आहे, तो लिरिक्स व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे। लिरिक्स व्हिडिओ ॲड केल्यानंतर याची लेंथ तुम्हाला म्हणजे 14.10 सेकंदापर्यंत ठेवायची आहे, जर कमी असेल तरी पण तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचे। त्यानंतर 14.10 सेकंदापर्यंत लिरिक्स व्हिडिओ ॲड केल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून आपल्याला खालच्या बाजूस बॅक यायचे आणि खालच्या बाजूस आल्यानंतर तुम्हाला यामध्ये एक ब्लॅक लेयर दिली आहे त्यावर जायचे। कलर फिलचा यूज करून जे काय आपण फोल्डर आता इथे निवडला होता त्यामधून फर्स्ट एक इमेज तुम्हाला इथे ॲड करायचं आहे। सेकंड लेयरवर यायचं आहे, सेकंड लेयरला पण कलर अँड फिलचा यूज करून तुम्हाला दुसरा एक इमेज इथे ॲड करायचा आहे। तर मित्रांनो, आता इथून समोरच्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे आपल्या ब्लॅक लेयर दिले आहेत त्या ब्लॅक लेयर तुम्हाला कलर अँड फिलचा यूज करून त्या ब्लॅक लेयरमध्ये तुम्हाला हे जे इमेजेस आहेत तुम्हाला एक एक अशा प्रकारे अलग अलग इमेज सेट करून घ्यायचे प्रत्येक ब्लॅक लेयरमध्ये। आणि वरच्या बाजूस तुम्हाला 6 लेयर सोडून द्यायचे आणि खालच्या बाजूस जेवढ्या ब्लॅक लेयर आहेत त्या सर्व इमेजमध्ये तुम्हाला लेयरमध्ये इमेजेस ॲड करायचे व्हिडिओच्या शेवटपर्यंत। तर मित्रांनो, मी थोडासा व्हिडिओ स्किप करतो आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढ्या ब्लॅक लेयर आहेत त्या ब्लॅक लेयरमध्ये इमेजेस सेट करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे व्हिडिओ स्किप करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे आपल्या ब्लॅक लेयर दिल्या होत्या त्या ब्लॅक लेयरमध्ये आपण अशा प्रकारे इमेजेस सेट करून घेतलेले आहेत। तर तुम्हाला हे अशा प्रकारे इमेजेस सेट करायचे आहेत। वरच्या बाजूस तुम्हाला अशा प्रकारच्या काहीशा 3 लेयर दिल्या आहेत, ते पण इफेक्टमध्ये आहेत। अशा प्रकारे तुम्हाला 6 लेयर दिल्या आहेत, स्टार्टिंग पॉईंटला 3 दिले आहेत आणि समोरच्या बाजूस 3 दिले आहेत। तर या तिन्ही जे काही लेयर दिले आहेत त्यामध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करायचे नाहीत, ते ऑलरेडी इफेक्ट आहे। तर अशा प्रकारे तुम्ही हे सर्व इमेज व्हिडिओच्या शेवटपर्यंत ब्लॅक लेयरमध्ये ॲड करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये एक बॉर्डर पीएनजी दिलेला आहे, तो बॉर्डर पीएनजी तुम्हाला स्टार्टिंगला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचं आहे
आता याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत येऊन जायची आणि शेवटपर्यंत येऊन शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे। पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे। स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आणि मीडियामधून जे का आता आपल्या जापन फोल्डरमध्ये तुमचा लोगो PNG असेल तो लोगो PNG तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। लोगो PNGवर जायचे आहे। मूव ॲड्रेस जाऊन 3 नंबरच्या आयकॉनवर टच करून याची साईज तुम्हाला छोटी करायची आहे। छोटी करून पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला ह्या जो लोगो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओमध्ये परफेक्टली सेट करायचे आहे। सुरुवातीस तुमचा लोगो दिसत नसेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत येऊन याची लेंथ वाढवून घ्यायची आहे। लोगोवर जायचे, याची साईज पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे कमी जास्त करून घ्यायची आणि पहिल्या आयकॉनवर टच करून व्हिडिओमध्ये परफेक्टली तुम्हाला सेट करायचे। परफेक्टली सेट केल्यानंतर तुम्हाला आता या प्रोजेक्टमधून बॅक यायचे। आपला जो काही सेकिफिक प्रोजेक्ट आहे त्यामध्ये यायचे। यामध्ये तुम्हाला 5 इफेक्ट दिलेले आहेत, तर हे 5 इफेक्ट आपल्या व्हिडिओ जे काही प्रोजेक्ट आहे त्यामध्ये आपल्याला यूज करायचे आहेत। तर फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जायचे आणि इफेक्ट इथून कॉपी करायचे आणि बॅक येऊन जायचे। आता बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे। फर्स्ट तुम्हाला म्हणजे 14.10 सेकंदाच्या बीट मार्कवर यायचे। 14.10 सेकंदाच्या बीट मार्कपर्यंत आल्यानंतर फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 17.25 सेकंदापाशी यायचे। तर अशा प्रकारे समोरच्या अशा प्रकारे ॲरोवर टच करून 17.25 सेकंदापाशी यायचे आणि इथे फर्स्ट एकाच इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 21.08 सेकंदापाशी यायचे। तर अशा प्रकारे 21.08 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो समोरच्या बॉक्स म्हणजे 24.21 सेकंदापाशी यायचे। तर अशा प्रकारे 24.21 सेकंदापाशी आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 28 सेकंदापाशी यायचे। तर अशा प्रकारे 28 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 31.15 सेकंदापाशी येऊन जायचे। तर अशा प्रकारे समोरच्या बॉक्स म्हणजे 31.15 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 35 सेकंदापाशी यायचे। तर अशा प्रकारे तुम्हाला समोरच्या बॉक्स 35 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे। तर फर्स्ट इफेक्ट जो आहे आपण जे पॉईंट सांगितले त्या पॉईंटनुसार तुम्हाला हे फर्स्ट इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर हा इफेक्ट इथपर्यंत ॲड केल्यानंतर 35 सेकंदापर्यंत तुम्हाला बॅक येऊन जायचे आणि जो काय आपला सेकिफ प्रीसेट आहे त्यामध्ये यायचे। त्यामध्ये तुम्हाला 2 नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे। इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे। आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बॉक्स अशा प्रकारे 0.06 सेकंदाच्या बीट मार्कपर्यंत जायचे। फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला 17.09 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला 20.06 सेकंदापाशी यायचे। तर 20.06 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर 22.03 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर मित्रांनो मी ज्या पद्धतीने ही इफेक्ट तुम्हाला पॉईंटनुसार द्यायला सांगत आहे त्याचनुसार तुम्हाला ही इफेक्ट अप्लाय करायचे, तेव्हाच आपला व्हिडिओ परफेक्टली तयार होऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो 24.08 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर समोरच्या बॉक्स म्हणजे 25.17 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो 27.09 सेकंदाच्या बीट मार्कपर्यंत यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। 27.09 सेकंदापाशी आल्यानंतर तुम्हाला 27.20 सेकंदाच्या पण इमेजला तुम्हाला हा सेम इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 28.27 सेकंदापाशी यायचे। तर अशा प्रकारे समोरच्या बॉक्स यायचे। 28.27 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो 30.29 सेकंदाच्या बीट मार्कपर्यंत यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो 33.26 सेकंदापाशी येऊन जायचे। 33.26 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 35.23 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो समोरच्या बॉक्स म्हणजे 37.29 सेकंदापाशी येऊन जायचे आणि एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर मित्रांनो 37.29 सेकंदाच्या बीट मार्कपर्यंत हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचे। जो काय आपला सेकिफ प्रोजेक्ट आहे त्यामध्ये यायचे। यामध्ये तुम्हाला 3 नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे। इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन जायचे। बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे। आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला काहीसा अशा प्रकारे 16.14 सेकंदापाशी यायचे आणि तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला 23.26 सेकंदापाशी यायचे
तर अशा प्रकारे तुम्हाला या बाणाच्या ॲरोवर टच करून तुम्हाला 30.26 सेकंदापाशी येऊन जायचं आहे. आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 30.06 सेकंदापाशी यायचं. तर या ॲरोवर टच करून 30.06 सेकंदापर्यंत तुम्हाला अशा प्रकारे येऊन जायचं आहे. आणि फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जाऊन 3 डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो समोरच्या बाजूस 37.17 सेकंदापाशी यायचे. तर अशा प्रकारे बाणाच्या ॲरोवर टच करायचे आणि 37.17 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो 37.17 सेकंदापर्यंत हा आपण इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर आपल्या शेकी प्रीसेटमध्ये यायचं आहे. यामध्ये तुम्हाला 4 नंबरच्या इमेजवरचा जो इफेक्ट असणार आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला 18.16 सेकंदापाशी यायचे. तर अशा प्रकारे 18.16 सेकंदाच्या बीट मार्कमध्ये आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून एक इफेक्ट इथे अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 32.07 सेकंदापाशी यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि 32.07 सेकंदापाशी यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे थोडंसं बॅक यायचं आहे आणि 32.07 सेकंदापर्यंत आल्यानंतर फर्स्ट इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 32.07 सेकंदापर्यंत तुम्ही हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचे. आपला शेकी प्रीसेट पुन्हा ओपन करायचे. यामध्ये तुम्हाला 5 नंबरच्या इमेजवर जो इफेक्ट जो असणार आहे तो तुम्हाला इथून अशा प्रकारे काहीसा कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट इथून कॉपी करून अशा प्रकारे घेतल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर एकदम शेवटी येऊन जायचे. तुम्हाला एकदम शेवटी आल्यानंतर शेवटचा जो काही इमेज असणार आहे जे म्हणजे 38.13 सेकंदापाशी आहे त्या फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट असणार आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा शेकी प्रीसेटमध्ये यायचे. वरच्या बाजूस तुम्हाला HDR इफेक्टच्या 5 लेअर दिले आहेत. या 5ही लेअर तुम्हाला अशा प्रकारे इथे साईडला सिलेक्ट करून या ऑप्शनवर टच करून इथून कॉपी करायचे आहेत. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर या 5ही लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायचे आहेत. 5ही लेअर पेस्ट केल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी येऊन जायचे. शेवटपर्यंत त्याची लेंथ चेक करून घ्यायचे. जी बॉर्डर पिन जी खालच्या बाजूस आपण सेट केली ती तुम्हाला वरच्या बाजूस सेट करायची आहे. वरच्या बाजूस सेट केल्यानंतर अशा प्रकारे वरच्या बाजूस सेट केल्यानंतर जे आपण 5 HDR इफेक्टचे जे काही लेअर दिले आहेत ते आपण हाईड करून दिलेले आहेत. तर त्या सर्वात प्रथम तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे जेवढे आपण लेअर दिल्या त्या सर्व तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे आहेत. अनहाईड करून घेतल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल त्या आयकनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव दिसेल त्या आयकनवर टच करून तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या.